नमस्कार मंडळी, आज आहे 24 तारीख आणि आता संध्याकाळचे वाजलेत 5:15 आणि मी इकडनं व्लॉग शूट चालू करतो आहे कारण का आज संध्याकाळी 11ची गाडी आहे कोल्हापूरवरून बोरिवली. उद्या आपल्याला सकाळी हजर व्हायचं ऑफिसला, तर त्यामुळे आता थोडं म्हणजे पॅकिंग वगैरे करून थोडासा सैर सपाटा करायला आलेलो आहे. बघा किती मस्त इकडे हिरवळ आहे, फार मस्त वाटतं आहे. थोडंसं दुःख वाटतं आहे की पुन्हा म्हणजे मुंबईला चाललो आहे आणि बस आणि काय आता तीच लाईफ आहे. बघू आता पुढे काय होतं आहे. तर संध्याकाळी जेव्हा गाडीचा प्रवास सुरू होईल तेव्हा मग भेटूया, ठीक आहे. हा बघा सूर्य, बघा ना निसर्ग बघा. हा हा हा, समोर मस्त अशी ती टेकडी आहे आणि दोन्ही बाजूला अशी झाडं आहेत, किती छान वाटतंय. हे सगळं आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून पुन्हा मुंबईला निघालो आहे. आपल्याला सुट्टी पण काही जास्त दिवसाची मिळाली नव्हती आणि त्याच्यामुळे जेवढी सुट्टी मिळाली त्यात आपण समाधान मानून जो काही एन्जॉय करता येईल तेवढा केला. आणि जो कालचा जो व्लॉग होता महालक्ष्मी मंदिराच्या दर्शनाचा तो सुद्धा अपलोड केलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल अजून व्हिडिओ बनवायला, ठीक आहे. तर आता भेटतो मी तुम्हाला संध्याकाळी, ॲक्च्युली रात्री गाडीचा प्रवास सुरू झाल्यावर, ठीक आहे. चला, नमस्कार मंडळी. आता वाजले रात्रीचे 10:30 आणि आम्ही निघालो आणि आमचे हे सामान बसची वाट बघतोय. बस काय अजून आलेली नाही. आणि हे आपलं कोल्हापूर जंक्शन, हा आपला बस स्टँड आहे. हा जो आहे ना, हा ह्याच्या मागे बसचा डेपो आहे आणि हे स्टेशन आहे आपलं. आणि आता आपली बस पण इकडेच थांबणार आहे. त्याच्या आधी ही बस निघणार, त्याच्यानंतर मग आपली बस येणार आहे. तोपर्यंत आता वाट बघूया. 11:45चा टायमिंग दिलेला आहे, तर बघूया 11 वाजेपर्यंत बस यायला पाहिजे. आता रात्रीचे ना 12 वाजले तरी पण आमची बस काय आलेली नाही. बसमध्ये काहीतरी बिघाड झाला आहे आणि त्याच्यामुळे बस उशिरा निघाली आहे, तर ती अजून स्टॉपवरती आलेली नाही. आणि 12 वाजले, तिकडे प्रवाशांची हालत तशीच आहे. ते काय बोलायचं मला पण काय कळत नाही. आणि मला पण उद्या सकाळी ड्युटीवरती जॉईन व्हायचं आहे. आता बघूया अजून किती वेळानंतर मग बस येते. आता 12 तर वाजलेत. वाजलेत सकाळचे 8:30 आणि आम्ही आत्ता पोचतोय चेंबूरला. माहिती नाही आता ऑफिसला जायला किती वेळ होणार आहे यार. हा प्रवास एकदम बेकार झाला. आमची मुंबई, आपली मुंबई. आता वाजले सकाळचे 9:15 आणि आम्ही उतरलोय खाली. आता चाललोय घरी. तिकडे जाऊन मस्त फ्रेश होणार आणि त्याच्यानंतर मग ऑफिसला पण निघायचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आमचं एक सामान आहे ना, ते हरवलं आहे. बघू आता कॉन्टॅक्ट करून, जर का मिळत असेल तर मग मिळेल, नाही तर मग काय पुढचं माहिती नाही आपल्याला. चला भेटू, मस्त फ्रेश वगैरे होतो नंतर मग भेटू. तर आता वाजलेत सकाळचे 10:30 आणि कसं तरी करून घरी पोचलो आहे. सगळं सॉर्ट केलं आहे. त्यामध्ये आमची एक भांड्याची पिशवी होती, ती राहून गेली. ते आता ते बघूया, जर का कॉन्टॅक्ट झाला तर मग ती पुन्हा मिळेल, नाही तर मग ती गेल्या जमा आहे. आणि आता मी हा व्लॉग इथेच संपवतो आहे. जो हा व्लॉग होता आपला, जो कोल्हापूरवरून मुंबईचा प्रवास. आता आपला आजचा दिवसाचा प्रवास आहे तो सुरू करूया, ठीक आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला पेट्रोल भरायचं आहे, कारण त्या दिवशी मी फार कमी पेट्रोल भरलेलं. आणि एक अशी चांगली खबर आहे ना, म्हणजे पेट्रोलचे प्राइजेस कमी झालेत. आता बघूया, 108 रुपये दाखवत आहेत. आता इथे किती आहेत, ठीक आहे. चला भेटूया पेट्रोल पंपवर.